मला काल संध्याकाळी समजलं की भारतीय जनता पार्टीचे ते कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते आणि त्यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, संघटनेने त्यांना सांगितलेलं होतं की उमेदवारी अर्ज दाखल करू नका, पुढे तुमचा नक्की विचार केला जाईल आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जो थांबतो, संघटनेचा आदेश मानतो, त्याला चांगलं फ्युचर असतं. तरी सुद्धा त्यांनी काल आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. अजूनही 4 दिवस आहेत, ते याबद्दल योग्य विचार करू शकतात. दुसरी गोष्ट, त्यांनी जर आपला हट्ट हा कायम ठेवला तर कालच्या सभेमध्ये त्यांनी जे फडणवीस साहेब असतील, मोदी साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचा उल्लेख केला, रवींद्र चव्हाणांचं नाव घेतलं, अशा पद्धतीचं कोणतंही नाव घेण्याचा त्यांना अधिकार नाही. जोपर्यंत ते संघटनेमध्ये होते तोपर्यंत संघटनेचा पदाधिकारी म्हणून नेत्यांनी त्यांच्यावर केलेलं प्रेम असेल, त्याला दिलेला सपोर्ट असेल, या सगळ्या गोष्टी शक्य असतात. पण भारतीय जनता पार्टी त्यागाची पार्टी आहे. या पार्टीमध्ये ज्या देवेंद्रजींचं नाव घेतात तर राष्ट्रासाठी आणि पक्षाच्या विजयासाठी, सरकारसाठी त्यांनी उपमुख्यमंत्री पद सुद्धा स्वीकारलं होतं, खरं तर पहिल्या टर्ममध्ये मुख्यमंत्री असल्यानंतर. त्यामुळे आपण एक उमेदवारी अर्ज न भरण्याचा त्याग करू शकत नाही. त्यांचं नाव घेतात ते चुकीचं आहे. रॅलीमध्ये भाजपचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला, भारतीय जनता पक्षाचा विजय असं घोषणा करण्यात आल्या होत्या. आणि काही कार्यकर्त्यांच्या गैरसमजातून कदाचित केल्या गेल्या असतील, नक्की त्याबद्दल माहीत नाही. पण भारतीय जनता पार्टीचं आणि उमेदवारीचं काही उमेदवारी अर्ज ठेवला तर हकालपट्टी होईल का? अर्थातच जो पक्षविरोधी कारवाई करेल किंवा पक्षाच्या ध्येय धोरणाला बाधा आणणारी जी गोष्ट करेल त्याच्यावर कार्यवाही होणं, अशीच प्रदेश युवा मोर्चाचे उपाध्यक्ष असल्यामुळे कार्यवाही झालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.